गेले एक 3 नंतर पण केलेस लाईट पिकला आता जे गोड घालून एक हलवू करता जे मिक्सी शिरान तू घालल्या एक 3-4 चमचे तूप घालता आणि गोड घालता म्हाका साखर घालून करूयात की साखर घालून केल्यार लायक जाता आता सगळ्यांनी आता गोड न मस्त यूज करचे जीवाच्या अंग म्हणून तशी गोड घालून करचे नाल्यार साखर घालून करतात गोड घालतात तूप सोडत येयले हालू जायत येयलो तूप लावून हलवू घाला आता हलवू झालं कट्ट कर का त्याला ಸ್ವಲ್ಪ ನೀವು ಕಾಯ